आज मी ह्या वर्षातली पहिली काजूगराची भाजी तुम्हाला मी करणार आहे, ती तुम्हाला मी दाखवणार आहे। तर हे बघा, हे ओले काजूगर ना एकच दिवस उन्हामध्ये सुकून माझी मैत्रीण त्याशी आली, मंगल राणे म्हणून, ती घेऊन आली मला काल। तर हे बघा, तिने एक दिवस उन्हात सुकवलेले आणि नंतर फ्रीजमध्ये ठेवले आणि मग ती काल माझ्याकडे तेव्हा घेऊन आली, म्हणजे 8 दिवस तसेच राहिले, एकदा उन्हात टाकलेली। तर हे बघा, आपण जे ओले काजूगर मिळतात ना, अख्खे काजूगर, तेव्हा ते आपण सुकून असे स्टोअर करून शकतो। हे गेल्या वर्षीचे माझ्याचे काजूगर आहेत बघा, किती म्हणजे अजून बघा साल बघा कशी पटकन येते ती, हे बघा। आणि त्याला काही झालेलं नाही आहे, म्हणजे हे चांगले मी घेतले की नाही विकत, तेव्हा मी लगेच म्हणजे जवळजवळ 4-5 उन्हं सुकवले आणि हे बघा जरासुद्धा डिंक लागला नाही आहे। आणि चांगले सुकून मी असे फ्रीजमध्ये ठेवले, हे बघा गेल्या वर्षीचे एवढेच घर राहिलेत। आणि आता हे ह्या वर्षीचे घर आहेत। हे कसं झालं, एकच ऊन सुकवल्यामुळे थोडेसे मध्ये कुठे डिंक त्याला लागला आहे, आणि फ्रीजमध्ये ठेवले, पण खरोखर आठवणीने ती घेऊन आली, धन्यवाद मंगल। तर आता ही भाजी करताना नेहमी साधी पद्धत, जसं आम्ही गावात करायचो ना त्या पद्धतीने। तर ह्याच्यासाठी मी एक कांदा घेतला आहे, बारीक चिरून घेतला आहे। नंतर हे चांगले हे 2-2.5 चमचे मी वाटप घेतले आहे। नंतर आमचं मालवणी भाजका वाटप, याचा व्हिडिओ आम्ही दाखवलेला आहे ऑलरेडी। आणि हा आमचा नेहमीचा मसाला, आणि ही गरम मसाल्याची पूड घालणार आहे। आणि बघा एवढे गरम, त्याच्यामुळे एकच बटाटा घातला आहे, कारण ह्याची आपल्या काजूगराची आपल्याला चव लागली पाहिजे ना, पण त्याच्यामध्ये बटाटा घातला की छान लागतो, म्हणून एक बटाटा घेतला आहे। गॅसवर मी टोप तापत ठेवला आहे। आता कांदा भाजण्या इतपत 2 चमचे मी तेल घातलं आहे, बघा तेल गरम होऊन दे। तर बघा, ह्या ओल्या काजूगर असतात ना, ह्याच्या ही चव भाजीची फार वेगळीच असते, म्हणजे छान लागते, ही मटणासारखी लागते ही भाजी। आणि म्हणून मी ज्यावेळी टोमॅटो वगैरे घातला नाही आहे, कारण पूर्वी आम्ही घालायचो एक कांदा, नंतर ह्या काजूगर आणि थोडंसं वाटप घालून भाजी करायचो, त्या पद्धतीनेच मी आज गावरान पद्धतीने ही भाजी करणार आहे। आणि बघायचं आपण असे गर सुकून ठेवले ना, ह्याची पण भाजी छान लागते। फक्त काय होतं माहिती आहे, हे जरा एक म्हणजे आपण जसं कडधान्य कसं भिजत घालतो तसं आदल्या दिवशी रात्री भिजत घालायचे आणि दुसऱ्या दिवशी ह्या गरांची भाजी करायची। आता बघा कांदा, तेल तापलं आहे, कांदा चांगला आपण जरा परतून घेऊया तेलामध्ये। कांदा आता पटकन मऊ व्हायला पाहिजे, म्हणून मी मीठ घालते। आणि 1 मिनिट मी झाकण लावून ठेवून देते। हा बघा, कांदा मऊ झाला आहे, रंग सुद्धा बदलला आहे। आता मी त्याच्यामध्ये हा आमचा मालवणी मसाला, जो आम्ही नेहमी जेवणामध्ये वापरत असतो, जशी आपल्याला हवी आहे भाजी त्याप्रमाणे तिखट घालायचं आहे। नंतर हा गरम मसाला थोडासा चवीपुरता, 1/2 चमचा, आणि थोडीशी हळद घालणार आहे। चांगल्या तेलात आपण भाजून घ्या मसाला, आणि नंतर हे वाटप टाकायचं। तेलात चांगलं परतून घ्यायचं। हे गर आता भाजी म्हणजे तिने काल मला दिलं ना, मी काय केलं, सकाळी आता हे गरम पाण्यात टाकलेले जरा, आणि जी सालं काढून घेतली आणि स्वच्छ 2-3दा मी गरम पाण्याने धुवून घेतले, कारण सुकले जरी असले ना तरी थोडासा डिंक भयंकर काजूचा, जसं आपल्या भाजी चविष्ट लागते पण डिंक फार त्याचा वाईट असतो। तर हे सालं मी चांगली काढून घेतली आहे, स्वच्छ धुवून घेतले 2-3दा। आता इथे मसाला चांगला भाजून घेतला आहे, आता मी याच्यावर चांगलं परतून घेणार आहे गर। पहिल्यांदा आधी एक 5 मिनिटांना गर शिजून घेणार आहे थोडे, आणि नंतर बटाटा, कारण बटाटा लवकर शिजतो म्हणून एकदम टाकणार नाही आहे, नाही तर काय होते, बटाटा लवकर शिजतो म्हणून। आता पाणी घालते त्याच्यामध्ये, हे पण शिजून घेऊया। गॅस फुल ठेवायचा
आणि झाकण ठेवून आपण 5 मिनटं गर चांगले शिजून घ्यायचे, नंतर बटाटे टाकायचे. बघा 5 मिनटं झाली आहेत, चांगला उकळ आला आहे बघा. आता मी हे बटाटे घेतले होते ना, एक बटाटा मीडियम आकाराचा बटाटा घेतला, त्या फोडीच्या टाकते आणि आता 10 मिनटं आपण काय करायचं आहे, शिजून घ्यायचं आहे. आता मगाशी मी थोडं मीठ घातलं होतं, थोडंसं मीठ घालते, पण ते कांदा आपण शिजायला पाहिजे म्हणून घातलेलं होतं ना. आता आणि झाकण ठेवून ह्याला चांगलं 10 मिनटं मीडियम गॅसवरती बटाटा आणि काजूगर शिजून घेऊया. 10 मिनटं बिरात ठेवलेलं, सुंदर कलर लागला. आता भाजी शिजली का, आधीपर्यंत आपला बटाटा शिजला का बघूया आपण. हां, बघा बटाटा शिजला आहे आणि काजूगर बघा शिजलं आहे. यात आपली भाजी तयार झाली आहे. हे बघा एकदम गावच्या पद्धतीची ओल्या काजूगराची भाजी. हवी तर आपण याच्यावरती कोथिंबीर घातली तरी सुद्धा चालेल. भाजी आपली तयार झाली आहे. तर मंडळी, कोकणातील अतिशय महाग अशी जवळजवळ 1000 रुपये किलो ओल्या काजूचे गर, त्याची भाजी आज तुम्हाला आईने दाखवलेली आहे. तुम्ही पण ती अशाच प्रकारे करून बघा. ती कशी झाली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच आमच्या चॅनलवर इतरही जे व्हिडिओ आहेत तेही तुम्ही नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.